नमस्कार, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मिल्क पावडरचे स्वादिष्ट पेढे। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे। त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे। तूप गरम झालं की त्यामध्ये पाऊण बाउल दूध घालून घेऊया। गरम करून थंड केलेले दूध आहे घालून घ्यायचे। तूप पण आपलं चांगलं विरघळलेलं आहे यामध्ये। आता आपण गॅस बंद करूया 2 मिनिटं। यामध्ये आपण 1 बाउल मिल्क पावडर घालून घ्यायची आहे। थोडी थोडी करून घालूया। गॅस बंद केलेला आहे मी। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, गाठी वगैरे काही ठेवायच्या नाहीत त्यामध्ये। आता आपली दूध पावडर व्यवस्थित मिक्स झालेली आहे। गॅस मी चालू केलेला आहे। आता आपली दूध पावडर व्यवस्थित मिक्स झालेली आहे। गॅस चालू केलाय। बारीक गॅसवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचंय। मिश्रण आपलं घट्ट व्हायला लागलंय दूध पावडरचं। मंद गॅसवरती आपण केलंय मिश्रण घट्ट। अजून थोडंसं घट्ट करून घ्यायचंय। आपण इथं येलो फूड कलर वापरूया 1 चिमूटभर। तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता। फूड कलर मध्ये मी 1 चमचा दूध घातलेला आहे, ते यामध्ये घालून घेऊया। त्यामुळे आपल्या पेढ्यांना मस्त कलर येईल। मिक्स करून घ्यायचे। आपलं पेढ्याचं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करूया। यामध्ये विलायची पावडर घालायची आहे। जायफळ घालायचे चिमूटभर। मिक्स करून घेऊया। आता आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊया। आता आपण याला थंड होऊ द्यायचे। रूम टेम्परेचरला आल्यावरती आपण पुढची स्टेप करूया। मिश्रण आपलं थंड झालंय आणि एकदम छान झालंय, तुम्ही पाहू शकता। आता यामध्ये आपण अर्धा बाउल पिठी साखर घालायची आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता। पिठी साखर चाळून घ्यायची आहे आणि मग वापरायची आहे। थोडी थोडी करून मिक्स करून घेऊया। सगळी पिठी साखर आपण मिक्स केली आहे। हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे एकजीव। कमी वेळामध्ये झटपट पेढे होतात मिल्क पावडर पासून। आता आपलं हे मिश्रण मिक्स करून झालेलं आहे। आता हाताला आपण थोडंसं तूप लावून घेऊया। आता आपण पेढे बनवायला सुरुवात करूया। तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही पेढे बनवू शकता। असे गोल करायचे व्यवस्थित। थोडेसे प्रेस करूया। थोडंसं होल केलंय मी बोटाने त्यामध्ये। पिस्ता लावून घेतलाय। अशा प्रकारे आपण सगळे पेढे बनवून घेऊया। आता आपला मिल्क पावडरचा पेढा तयार झालेला आहे। बघा किती छान झालाय आपला पेढा, एकदम मस्त झालाय। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा। पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह। थँक्यू।